मित्रांनो नमस्कार। आपले सर्वांचे इंडियन गोट अँड पोल्ट्री फार्म या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत। मित्रांनो आज आपण बघणार आहोत शेळीचं प्रजनन आणि त्याचं व्यवस्थापन। मित्रांनो शेळी पालन करताना शेळ्यांच्या जातीची निवड, शेळ्या कोणत्या असाव्यात, कशा असाव्यात, त्यांच्या करडांचे व्यवस्थापन किंवा त्यांना होणारे आजार आणि त्या आजारावरील आपण केलेले उपचार, तसेच या शेळीपालन व्यवसायाचं अर्थशास्त्र याबद्दल विशेष माहिती असणं आपणास अत्यंत आवश्यक आहे। मित्रांनो शेळीपालन व्यवसायामध्ये प्रजनन व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या मुद्द्यावरच आपलं सर्व पुढचं जे गणित आहे, आपलं आर्थिक गणित, ते सगळं शेळीच्या प्रजननावरच डिपेंड आहे। जर शेळीनं प्रजननच जर केलं नाही तर आपला फार्म पुढे चालणार नाही, किंबहुना आपली गोट फार्मिंगमध्ये जनावरांची संख्या वाढणार नाही। तर ठीक आहे मित्रांनो, पाहूया आपण शेळीचं प्रजनन कोणत्या पद्धतीनं करावं आणि कसं करावं। शेतकरी बंधूंनो, शेळीचं किमान वय हे 8 ते 10 महिन्यात 30 किलोचे झाले पाहिजे। म्हणजेच काय मित्रांनो की शेळी किमान 10 महिन्याची असावी आणि तिचं किमान वजन हे 30 किलो असावं। हे केव्हा मित्रांनो, जेव्हा शेळी 8 ते 10 महिन्याची असते तेव्हा ती तिचा पहिला माज दाखवते, 11व्या महिन्यात दुसरा माज आणि 12व्या महिन्यात तिसरा माज, असं एकूण वयाच्या 12व्या महिन्यात ती तिसऱ्या माजावर तयार होते मित्रांनो। म्हणून आपण काय करायचं मित्रांनो, पहा की शेळीचं पहिला माज आला तर तो आपण तिला कुठल्याही प्रकारचं संकर करायचं नाही, क्रॉस करायचं नाही। दुसरा आला, दुसऱ्या महिन्यात दुसरा आला पुढच्या महिन्यात, तर तो त्यावेळेससुद्धा आपण तिचं क्रॉस करायचं नाही। पण जेव्हा मित्रांनो जी 12व्या 13व्या महिन्यात ती तिसरा माज दाखवते तेव्हा आपण मात्र तिचा आपल्या उत्तम असलेल्या बोकडासोबत तिचं क्रॉस करायचा। असं केल्याने काय होतं मित्रांनो माहिती आहे का, पहिला माज आणि दुसरा माज जर आपण सोडला तर तिचं ते गर्भाशय आहे ना, ते गर्भाशय स्ट्रॉंग होण्यास मदत होते। नाही तर होतं काय मित्रांनो, जर समजा आपण पहिल्या माजालाच आपण जर समजा क्रॉस केली तर आपली शेळीला जी होणारी पिल्ले आहेत ती काय खूप स्ट्रॉंग नसतात, त्याच्यामुळं पहिले 2 माज सोडून द्यायचे आणि तिसऱ्या माजाला क्रॉस करायचे। कारण पहिल्या माझ्यावेळेस जर समजा क्रॉस केलं तर त्या शेळीची सुद्धा कॅपॅसिटी नसते डिलिव्हरी करायची, मग त्याच्यामुळं काय होतं, पिलं दाखवतात, मरतूक होते। मग त्यापेक्षा बेस्ट वे काय करायचं मित्रांनो की जेव्हा तिसऱ्या माजाच्या पुढं तिला आपल्या बोकडासोबत क्रॉस करायचं, जेणेकरून आपल्याला तिच्यापासून उत्तम प्रकारची पिल्ले होईल। आता प्रश्न पडतो मित्रांनो की आता शेळी माजावर आली, हे आपण कसं ओळखायचं? तर मित्रांनो एकदम सोपी पद्धत आहे। जर समजा शेळीला अस्वस्थ वाटलं, ती सायरा वैरा इकडं तिकडं हालते फिरते, सतत ओरडत असते, मग ओरडण्यामध्ये पण तिचा आवाजामध्ये फरक जाणवतो, ती वारंवार शेपटी हलवते, ती चारा चरणे कमी करून टाकते, आणि सगळ्यात सोपी पद्धत, अजून याच्यापेक्षा सोपी पद्धत अशी की तिच्या योनी मार्गात असा एक चिकट प्रकारचा स्त्राव किंवा ते काचेचं पाणी, काच दिसणारं पाणी ते शेळीच्या योनी मार्गातून स्त्रवताना आपल्याला दिसतो। ही झाली शेळीतील माजाची लक्षणे। मित्रांनो शेळीचं माजाचं जे दर महिन्याचं चक्र आहे ते दर 21 दिवसांनी येतं। हा माजाचा कालावधी 30 ते 36 तासांपर्यंत असतो। शेळीमधील स्त्रीबीज हे तिच्या माज आल्यापासून 24 ते 30 तासाच्या नंतर सुरू होते। म्हणून याकरता काय करायचं मित्रांनो की शेळीला या 24 ते 30 तासांमध्ये किमान 2 वेळा, लक्षात ठेवा मित्रांनो, किमान 2 वेळेला बोकडासोबत क्रॉस करावे। त्याने काय होतं मित्रांनो, शेळीला समजा आपण क्रॉस केला तर तो फेल जात नाही। आणि एक महत्त्वाची एक गोष्ट सांगतो मित्रांनो की जेव्हा आपण शेळीला बोकडासोबत आपण जेव्हा क्रॉस करणार आहोत
तर हे क्रॉस झालं नाही झालं हे आपल्याला कळणार नाही. पण समजा आपण आपल्यासमोर आपण आपल्या शेळीला बोकडासोबत क्रॉस केला, तर सगळ्यात पहिलं काय करायचं मित्रांनो, की क्रॉस झाल्या शेळीचे मागचे दोन्ही पाय हे वर उचलायचे मित्रांनो, वर उचलायचे. किमान एक 3 ते 5 मिनटं तरी आपल्याला ते तसं तिचे दोन्ही पाय वर उचलून धरायचे आहेत. त्याने होणार काय मित्रांनो, की जे बोकडाचे जे वीर्य आहेत ते शेळीच्या योनी मार्गापर्यंत पूर्ण आतपर्यंत गर्भाशयापर्यंत ते गेले पाहिजेत. म्हणजे याने होणार काय मित्रांनो, की शेळीला गाभ राहण्याचे चान्सेस 100%, म्हणजे फेल होत नाही. गर्भवतीचा म्हणजे गाभण ती 100% होणार मित्रांनो, अशा पद्धतीने जर केलं तर. शेळीपालनामध्ये मित्रांनो नफा मिळवण्यासाठी काय करायचं असतं माहिती आहे का, दर 2 वर्षाला शेळीचे 3 वेध घ्यायचे. त्याने काय होतं की आपल्याला पिलांची संख्या मिळते आणि आपला व्यवसायामध्ये जास्त फायदा ठरतो. ज्या दिवशी आपल्याला आपल्या शेळीमध्ये माजाचं लक्षण दिसलं तर ती माजाची तारीख आपल्या रजिस्टरमध्ये आपण मागच्या भागात जे दाखवलेलं आहे तक्ते, जे आपण नोंदवही दाखवली त्याच्यामध्ये ती नोंद करायची. मग ती शेळी आपण कोणत्या तारखेला बोकडासोबत क्रॉस केली ती तारीख नोंदवायची. आणि इतर सर्व माहितीसुद्धा आपण बाकीच्या आपल्या सर्व नोंदवह्यांमध्ये ती नोंदवायची. जर समजा मित्रांनो आपल्याला नोंदवायचं काही माहीत नसेल तर कृपया तुम्ही आपले मागचे सर्व व्हिडिओ बघा, तेव्हा ते तुमच्या पार्ट 1 पार्ट 2मध्ये आपण 2 नोंदवह्यांची माहिती नोंदवली आहे. एकूण 8 ते 9 प्रकारच्या नोंदवह्या आहेत. आपण त्या 2 भागामध्ये आपण आपल्याला व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. शेळीला क्रॉस केल्यानंतर तिचा पुढचा माज जो येणार आहे किंवा काय जे असेल त्याची आपण काळजीपूर्वक शेळीची पाहणी करायची. जर समजा तिचा माज दिसून आला नाही तर शेळी आपली 100% गाभण आहे हे आपण ठरवायचं. जर समजा हे सुद्धा लक्षात नाही आलं आपल्या, तर कसं ओळखायचं, तिचं अचानक वजन वाढायला सुरुवात होते, शेळी शांत राहते, शेळीला चारा नेहमीपेक्षा थोडा जास्त लागतो, तर ही काही ठराविक वैशिष्ट्य आहेत की जेणेकरून असं लक्षात येईल की शेळी आपली गाभण आहे. जर समजा नाहीच आपल्या लक्षात आलं तर मग शेवटचा पर्याय आपल्या व्हेटरनरी डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यायची. शेळीचा गाभण काळ हा मित्रांनो सरासरी 150 दिवस हा शास्त्रज्ञांनी सांगितलेला आहे, किंवा तो निसर्गतः आपल्याला 150 दिवस आढळतो. मग या गाभण शेळ्यांचं आपण पुढं काय करायचं, त्यांचं व्यवस्थापन वेगळं करायचं. आता व्यवस्थापन वेगळं करायचं म्हणजे काय, गाभण शेळ्यांना एक संतुलित आहार, विशिष्ट आहार द्यायचा, हिरवा चारा, वाळलेला चारा, स्वच्छ पाण्याचा वेळेवर पुरवठा करावा. मग वेळोवेळी त्यांच्या तपासण्या कराव्यात. पशुवैद्यक डॉक्टरांकडून त्याची वेळोवेळी त्या शेळीची तपासणी करावी. तिला इतर शेळ्यांपासून ज्या मारक्या शेळ्या आहेत त्यांच्यापासून तिला थोडंसं वेगळं ठेवायचं. त्याने होणार काय मित्रांनो, की शेळीच्या गर्भातील जी पिले आहेत, जी करडे आहेत, त्या पिलांना इतर शेळ्यांपासून कोणत्याही प्रकारची इजा पोचणार नाही. आणि मग त्यामुळं काय होणार आहे, त्यांचा खुराक चांगला असेल, त्या शांत राहतील आणि अशानं काय होणार, आपल्याकडं सशक्त करडे जन्माला येणार. मग सशक्त करडे जन्माला आली तर मग काय करायचं मित्रांनो, शेळीला आणि करडांना आपल्या व्हेटरनरी डॉक्टरकडून पुनश्च एकदा तपासणी करून घ्यायची. आणि मग त्यांना जो काही आपल्याला व्हेटरनरी डॉक्टर जे काय सुचवतील त्याप्रमाणे त्यांचा औषधोपचार करायचा. आता जी पिल्ले आपल्याकडं जन्माला येणार त्यांचं संगोपन कसं करायचं, तर सगळ्यात पहिले काय करायचं, नवजात करडास शेळी स्वतः चाटून स्वच्छ करते. समजा नाही केलं तिने तर आपण काय करायचं, आपल्या कॉटनच्या फडक्याने म्हणा किंवा कॉटनच्या कपड्याने तुकड्याने तर ते पूर्ण पिल्लू स्वच्छ करायचं आणि ते शेळीसमोर ठेवायचंच. भले तिने चाटू
अगर न चाटू. त्याने काय होतं मित्रांनो, शेळीला एक आई पण येतं आणि मग ती त्या आपल्या करडास ती चाटते आणि मग ते चाटल्यामुळं काय होतं, करडांमध्ये रक्त भिसरण्याची वाढ होते. म्हणजे काय की करडांमधील जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते तिच्या चाटण्यानं त्या करडांमध्ये रक्ताभिसरण वाढतं. समजा शेळीनं नाहीच चाटलं तर पहिले बेस्ट वे आपण काय करायचं, सांगितल्याप्रमाणे कॉटन फडक्याने पुसायचं. नाकातील तोंडातील चिकट स्त्राव बाहेर असा काढायचा. आपला एक ब्लोअर पाईप मिळतो मार्केटमध्ये 20-25 रुपयाचा. त्या ब्लोअर पाईपनं नाकात टाकून तो पूर्ण तो स्त्राव काढून घ्यायचा. मग त्याने काय होतं की यांना करडांना श्वास घेण्याला अडचण येत नाही. मग खुरांवर वाढलेला पिवळा भाग हळूच खरडून काढावा, जेणेकरून करडांना जमिनीवर ताट उभे राहता येईल. समजा करडांना स्वतःहून उभे राहता नाहीच आलं तर मग आपण काय करायचं, करडांना उभे राहण्यासाठी थोडी मदत करायची, त्यांना धरायचं. करडे उभे राहिल्यानंतर शेळीच्या सडाला तोंड लावून दूध पिण्याचे प्रयत्न करते की नाही हे पाहावे. म्हणजे काय, करडांना दूध पाजण्यासाठी प्रयत्न करावे. नाही पिलं तर मग आपण आपल्या हातानेच कास धरायची आणि त्या करडाच्या तोंडाला लावायचे आणि पाजायचं. बेस्ट. त्यातला त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय मित्रांनो, पिल्लू जेव्हा जन्माला येतं ना, करडं जेव्हा जन्म घेतो ना, तर त्याच्या जन्माल्यानंतर अर्धा तासाच्या आत शेळीचं दूध कोणत्याही परिस्थितीत थोडं का होईना पण त्याला पाजणे आवश्यक असते. त्याच्यामुळं काय होतं की या करडांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि करडांची पचनसंस्था व पचनमार्ग साफ होतो. शेळीच्या चिकाच्या दुधात काय असतं मित्रांनो, कोलेस्ट्रॉम नावाचा एक घटक असतो. तो कोलेस्ट्रॉम करडांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवतो, पचनसंस्था आणि पचनमार्ग साफ करतो. पिल्लू जन्माला आल्यानंतर मित्रांनो काय करायचं, आपल्याकडे आपण औषध फार्मवर बनवलेलं असतं. त्या औषधाची माहिती मी तुम्हाला जेव्हा आपली पूर्ण औषधाचा एक व्हिडिओ बनेलच तेव्हा त्याच्यामध्ये ते तुम्हाला सगळं शिकवणार आहे. मी कसं बनवायचं, काय त्याचे इन्ग्रेडियंट आहे, सगळं मी तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती देणार आहे. पहिल्या आठवड्यात करडाच्या वजनाच्या 10% एवढे दूध 4-5 वेळेस विभागून पाजावे. मित्रांनो, आवश्यकतेपेक्षा जास्त दूध पिल्लांना पाजू नये. नाही तर होतं काय, अपचन होतं आणि मग पिल्लांना हागवण लागते आणि मग हागवण लागली की आपण घाबरतो आणि आपण औषधोपचाराच्या नादामध्ये काहीतरी चुकीचं औषध देऊन ते पिल्लू दगावून बसतो. मग बेस्ट वे की आपण काय करायचं, त्या पिल्लाला जास्त दूध पाजायचं नाही, त्याने हागवण लागते. मग करडू जन्माला आल्यानंतर आपल्या नोंदवहीमध्ये जसं आपण सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे त्याचे सर्व नोंदी त्या नोंदवहीमध्ये घेणे आवश्यक आहे. जन्मल्यानंतर 5-7 दिवस शेळी व करडे एकत्र ठेवावीत. रोज त्यांना वजनाच्या 10% दूध 3-4 वेळा विभागून पाजावे. शेळीच्या पाण्याची व्यवस्था भांडे उंचीवर असावे, जेणेकरून करडे पाण्यात पडणार नाहीत याची काळजी घेता येते. साधारणपणे 65 ते 70 दिवसापासून म्हणजे 2 ते 2.25 महिन्यापासून करडांचे दूध कमी करत 3 महिन्यापर्यंत ते पूर्णपणे बंद करावं आणि शेळीपासून पूर्णपणे वेगळे करावं. करडांना वयाच्या 30 ते 40 दिवसापासून मऊ लुसलुशीत चारा देण्यास सुरुवात करावी, जेणेकरून चारा खाण्याची सवय करडांमध्ये लागते. करडांची निरोगी व झपाट्याने वाढ करण्यासाठी त्यांना आवश्यक औषधी, सकस आहार इत्यादींकडे बारकाईने लक्ष द्यावे. खनिज क्षाराचा पुरवठा करण्यासाठी आपल्या फार्मवर खनिज विटा अत्यंत आवश्यक असल्याने त्या आपल्या फार्मवर इतरत्र टांगून ठेवाव्यात. करडांच्या गोठ्यात अनावश्यक गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. गोठ्याची नियमित स्वच्छता करावी. करडे 5 महिन्याच्या नंतरच विक्रीसाठी काढावीत, कारण या वयानंतरच करडांची वाढ झपाट्याने होते व आपल्याला नफा मिळण्यास वाव मिळतो, म्हणजेच किंबहुना जास्त नफा मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो की आपल्या व्हेटरनरी डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्या
शेळीचं आणि आपल्या शेळीपासून होणाऱ्या करडांचं लसीकरण करावं. तर ही होती मित्रांनो शेळीच्या प्रजननावर आवश्यक असलेली माहिती. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेळ्यांसाठीचा आवश्यक चारा कोणता आणि कसा लावावा. ही सगळी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंटद्वारे कळू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून बेल नोटिफिकेशन आपण क्लिक केलं तर बेल आयकॉनसुद्धावर क्लिक करा. त्याने होईल काय मित्रांनो की आपल्या या चॅनलचे पुढील सर्व व्हिडिओ आपल्याला न चुकता थेट आपल्याला सर्वप्रथम मिळतील. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे शेळ्यांसाठीचा चारा. आपण पुढील व्हिडिओमध्ये शेळ्यांचा चारा याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत स्वच्छ रहा, सुरक्षित रहा, कोरोनापासून दूर रहा. जय हिंद.